गुरुत्वाकर्षण भाग 2 या व्हिडिओमध्ये स्वागत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण उपघटक 1 गुरुत्वाकर्षण याची माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळाकार गती व अभिकेंद्री बल आणि केपलरचे नियम यांची माहिती घेणार आहोत. भाग 2 वर आधारित स्वाध्याय व चाचणी तुमच्या वहीमध्ये सोडवणं आवश्यक आहे. गुरुत्वाकर्षण भाग 2च्या व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. या भागामध्ये आपण वर्तुळाकार गती व अभिकेंद्री बल याचं उदाहरण घेणार आहोत. आपण वर्तुळाकार गतीचं दैनंदिन व्यवहारातील उदाहरण म्हणजे सायकलचं चाक. आकृतीमध्ये एक दगड दोरीच्या टोकाला बांधलेला आहे. दोरीचं दुसरं टोक हातात धरून आकृतीमध्ये जसं दाखवलंय त्याप्रमाणे दगड फिरवायचा आहे. वर्तुळाकार दगड फिरवत असताना त्या दगडावर आपण काही बल प्रयुक्त करत असतो. त्याची दिशा कोणती, हे बल प्रयुक्त न होण्यासाठी आपण काय करू शकतो, असं दगडावरती बल प्रयुक्त केल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतात. जोपर्यंत आपण दोरीला धरून ठेवलेला आहे तोपर्यंत त्या दगडाला आपण आपल्याकडे म्हणजेच वर्तुळाच्या केंद्राकडे खेचतो. अर्थात दगडावर कक्षेच्या दिशेनं बल लावत असतो. आपण दोरी सोडून दिली तर दगडावर आपण लावलेलं बल संपुष्टात येतं. त्या क्षणी आकृतीत दाखवलेलं आहे बघा स्पर्शिका. तर ह्या स्पर्शिकेच्या स्थानाशी जर स्पर्शिकेच्या दिशेनं आपण दगड फेकला जातो त्या क्षणी त्याच्या वेगाची जी दिशा असते ही वेगाची दिशा ही काय होते, संपुष्टात येते बघा. यापूर्वी आपण इयत्ता 9वी मध्ये अशाच प्रकारची कृती केलेली होती, आठवत असेल तुम्हाला. आपण गोटीवरती एक सीडी चिटकवलेली होती आणि त्याच्यावरती 5 रुपयाचं नाणं ठेवलेलं होतं. ही चकती गोल फिरवली की 5 रुपयाचं नाणं जे आहे ते स्पर्शिकेच्या दिशेनं बाहेर फेकलं जातं. याच्यावरून आपल्याला लक्षात येते ती तबकडी जेव्हा गोल फिरते तेव्हा वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेनं बल प्रयुक्त होत असते. आणि हे जे बल आहे या बलाला आपण अभिकेंद्रिकी बल म्हणतात. म्हणजेच बलामुळं वस्तू केंद्राकडे जाण्यास प्रवृत्त होते. आपल्या सगळ्यांना माहीत आहे पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह चंद्र हा देखील एका विशिष्ट कक्षेत पृथ्वीभोवती परिभ्रमण करतो. त्याची दिशा अर्थातच वेग हा सारखा बदलत असतो. मग त्यावर सतत कोणतं ना कोणतं बल प्रयुक्त होत असेल का, या बलाची दिशा कोणती असेल. जर असं बल नसतं तर चंद्राची गती कशी राहिली असते. आपल्या सूर्यमालेत इतर ग्रह असेच सूर्याभोवती भ्रमण करतात, त्यांच्यावरही असं बल प्रयुक्त होत असेल का, त्यांची दिशा कोणती असेल. म्हणजेच मागील कृती, उदाहरण, प्रश्नांचा विचार केल्यास आपल्या लक्षात येतं की चंद्राला पृथ्वीभोवती त्याच्या कक्षेत फिरत ठेवण्यासाठी त्याच्यावरती काही बल प्रयुक्त होणं आवश्यक आहे. हे बल पृथ्वीच प्रयुक्त करत असेल व चंद्रास स्वतःकडं आकर्षित करत असेल. त्याचप्रमाणे सूर्य देखील पृथ्वीसह सर्व ग्रहांना स्वतःकडं आकर्षित करत असणार. म्हणजे या ठिकाणी अभिकेंद्री बलाचा आपल्याला अनुभव येतो. हे अभिकेंद्री बल याच्यामुळं वस्तू केंद्राकडं जाण्यासाठी प्रवृत्त होत असते. म्हणजेच वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर केंद्राच्या दिशेनं बल जे आहे हे बल प्रयुक्त होत असतं आणि त्यामुळं सूर्य देखील पृथ्वीसह सर्व ग्रहांना आकर्षित करतो. यानंतर केपलर यांनी नियम मांडलेले आहेत. प्राचीन काळापासून मानव खगोलाचं
निरीक्षण करत असतो, ग्रहांच्या स्थितीचं निरीक्षण करतोय. गॅलिलिओच्या आधी निरीक्षण केली जायची ती केवळ उघड्या डोळ्यांनी केली जायची. या ठिकाणी लंबवर्तुळ म्हणजेच एखाद्या शंकूला एका प्रतलानं तिरकस छेदले असता तयार होणारी आकृती आहे. यालाच प्रतलीय लंब वृत्त म्हणतात. या ठिकाणी दोन नाभिबिंदू आहेत बघा, F1 आणि F2. या दोन नाभिबिंदूपासून वृत्तावरील कोणत्याही बिंदूची अंतराची बेरीज एक समान असते. म्हणजे F1 आणि F2 हे दोन नाभिबिंदू आहेत. A, B आणि C हे परिघावरचे बिंदू आहेत. AF1 आणि AF2 यांची लांबी BF1, BF2 एवढी आहे. BF1, BF2 ची लांबी CF1 आणि CF2 यांची समसमान लांबी आहे बघा. या ठिकाणी केपलर यांनी आपला पहिला नियम या आकृतीवरून मांडलेला आहे. केपलर यांनी ग्रहांच्या स्थितीचं निरीक्षण केलं आणि त्याच्यावरून आपले नियम मांडलेले आहेत. केपलर यांचा पहिला नियम बघा, त्या आकृतीचं खालची जी आकृती आहे त्या खालच्या आकृतीचं आपण सर्वांनी बारकाईनं निरीक्षण करायचं आहे. तर पहिला नियम असा आहे, ग्रहांची कक्षा लंबवर्तुळाकार असून सूर्य हा त्या कक्षेच्या नाभीवरती आहे. तिथं दोन कक्षा दाखवलेल्या आहेत बघा. तर या दोनपैकी कोणत्याही एका कक्षेच्या नाभीवरती हा सूर्य आहे. या ठिकाणी ग्रहांची सूर्याभोवतीची परिभ्रमणाची लंबवर्तुळाकार कक्षा काळ्या रंगाने दाखवलेली आहे आणि यस ही काय आहे, सूर्याची स्थिती दर्शवलेली आहे. म्हणजे ग्रहांची कक्षा लंबवर्तुळाकार आहे, सूर्य नाभीवर आहे. केपलर यांनी दुसरा नियम काढला, ग्रहाला सूर्याभोवती जोडणारी सरळ रेषा समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. AB आणि CD ही ग्रहाने समान कालावधीत पार केलेली अंतर आहेत. समान कालावधी म्हणजे A आणि B यांच्यामध्ये असणारं ग्रहांचं स्थान हे क्रमशः B व D यांनी दाखवलेलं आहे. आकृतीतील AS व CS ह्या सरळ रेषा एका समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापतात. म्हणजेच ASB व CSD ही क्षेत्रफळ जी आहेत ही कशी आहेत, समान आहेत. त्यानंतर केपलरनी तिसरा नियम मांडला, सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहांचा आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहांच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो. ग्रहांचा आवर्तीकाल हा आवर्तकाल जो आहे तो म्हणजे लंबवर्तुळाकार कक्षा हा T आहे आणि सूर्यापासून ग्रहांचं अंतर R आहे. म्हणजे T वर्ग समानुपाती R घन, म्हणजेच T वर्ग छेद R घन बरोबर स्थिर बरोबर K. केपलर यांनी हे जे नियम मांडले हे नियम केवळ नियमितपणे निरीक्षण करून मापन केलेल्या ग्रहांच्या स्थानावरून त्यांनी शोधून काढले. या नियमांचं पालन करणं आणि स्वाध्याय सोडवणं आवश्यक आहे. हा स्वाध्याय 4 प्रश्न तुम्ही तुमच्या वहीमध्ये जरूर सोडवायचे आहेत. धन्यवाद.